कसले टेन्शन घेना का और अगर में काय देना था अजून केले दया सॉरी मागची मरे माग्या रे का बदलना तो काही टेन्शन घेना पड़े आम्ही सगळं सारखं होऊया एक टेन्शन तो कार्तिक घरात नाही रे तो कितना भी भांगडे करतो तुम्ही हे सगळे पैशाच खेळ रे किती असा एकट्याला ठेवतात नाही ते किती ते मुकार पहिला झाले आता आम्ही एक काम करूया बाबा त्या रांदीरुला मध्ये जेवण घेऊया निधी असं का घेतलं ना रे